हा वीर रकासको नावा यज्ञाचा काम पूर्ण आयासयूर तेसाठी नना ज्योतिषनगा सुडका म्हणजे ज्योतिषनगा बतल पेशंताई करे मानता हा करे माता ज्योतिषनगा हिन पेशिता की अयोध्या नगुडे साक्षात वैकुंठवासी आदि नारायणता अवतार आंदूर बेरे श्री दशरथ राजाना रोन श्रीराम आणि लक्ष्मण जन्म वातेर बेरे उर्कुंड नन्ना तत्ते के नावा यज्ञाचा काम पूर्ण अंत बेरे नना हेंगे अयोध्या नगुडे दाका अयोध्या नगुडे रामा पुडतोर बेरे अयोध्या नगुडे रामा पुडतोर बेरे अयोध्या नगुडे रामा पुडतोर बेरे अयोध्या पुडतोर बेरे रानी कौस्तान पीठे जन्मावा तोर बेरे रानी कौस्तान पीठे जन्मावा तोर बेरे श्री रामचंद्र की हजार राजानर कुरा नानना हजार राजानर कुरा नानना आंदुना दशरथ राजाना आंदुना दशरथ राजाना रीति विचारते तत्वाना रीति विचारते तत्वाना आदुना दशरथ राजाना पेंदा बोलो आटे मैवना पेंदा बोलो आटे मैवना आदुना दशरथ राजाना आदुना श्री रामचंद्र की अयोध्या नगुडे ननदका अयोध्या नगुडे ननदका अयोध्या नगुडे ननदका हा इदे अंदु अयोध्या नगूर आणि दशरथ राजांना वाडा इदे अंदु हो विश्वामित्र महाराज गुरु महाराज दशरथ महाराज हो हो बेंदालो बेनो वायमावती उदय महाराज सिंहासन तक दंडोस मुजरा गुरुनी दंडोस मुजरा दंडोस मुजरा गुरुनी दंडोस मुजरा चरना से हुकनना पादलते हुकनना दंडोस मुजरा गुरुनी दंडोस मुजरा विश्वामित्र महाराज बेके बान वायमाड वात्याचर चोगट आनंद आता दशरथ महाराज ನನ್ನ ನೀ ಏಂಗಳೆ ವಾತು ನಿಮೆ ಸೀಕ ಇಂಜೇರ್ ವಚನ ಸೀತಕ್ಕೆ ನನ್ನ ಪಲ್ಕಂತೋನ್ महाराज
तलका बदल वचन होते तलका हा दशरथ महाराज नावा यज्ञाचा काम पूर्ण कियांला असे निवूर राम लक्ष्मण कांडीर पाहिजे आहा दशरथ महाराज नावृत्ती कुरली चुडुक चुडुक म्हणते बत्ती ನೀವು ಆಜ್ಞಾತ ಕಾಮ್ ಪೂರ ಕಿಯನ್ಸಾಟಿ ನನವ ಅಂತ ಮಹಾರಾಜ್ ಬತ್ತಿ ನಾ ಕುರಲಿ ಚುಡುಕ್ ಮಂತೆ ನನ್ನ ಸಿಯಪುರ ಮಹಾರಾಜ್ सूर्यवंशी जन्मवासिनी पेरा लबड वडकंती केसो न दशरथा वचन नीवा भय डगूर कीर्तिरा केसो दशरथ वचन नीवा भय डगूर कीर्तिरा असी कई जरे वचन सी सियो निजर इंतीरा असी कई जरे वचन सी सियो निजर इंतीरा सियो निजर इंतीने विश्वामित्र महाराज बेके बान वाय मार बताल का बोल हा वशिष्ठ महाराज नाना दशरथ राजांगा सोंजी हा ओरूर कुरली श्रीराम मनी लक्ष्मण तलके हा नाव अपमान की तुरी नना सोंजर म्हणतोन हा विश्वामित्र महाराज तान साठी पिकार सिले नना दशरथ राजन समझी कीसे राम लक्ष्मण नी तोड़ो सार की सांतोन दशरथ राजन का दा कर दा हा वशिष्ठ महाराज आणि तिथे दा वरामन आ राजा सिरे दशरथ नीने विश्वामित्र गुरुन भाई डगोर अपमान कीते विश्वामित्र गुरु तेरा सोंगेटार मंतोर ओरो श्राप सीते के पूरा तीर्थमो निर्किसी वाटवालोन समर्थ मनता तान साठी निमे कुशल राम लक्ष्मणतून विश्वामित्र गुरुन तरसो निमे सारखियाना रामिते के अवतार पुरुष आंदोल ओन बताए दो का वायो निमे सारखियाना महाराज गुरु महाराज निमे पेनलो बाण वाचाचे चोकटाटा सिटी होते मात्रम विषयमुद्र गुरु महाराज बताओ वेले कंगल की शिवार सिंदूर ನೀವು ಆಗತ್ತೆ ನನ್ನ ಸಾರ್ಕಿಕ महाराज सारखी म्हणजे ए सेवक हो राजगिरी हमरे मानते राम आणि लक्ष्मण आखिर मानते उरकून मी बाबर केंद्र कैसी की शिवाय माइक राम लक्ष्मण दंड समुजरा बाबा दंड समुजरा दंड समुजरा बाबा दंड समुजरा बदकामुन सिरके दी अद पल्लो व्यामाक वेहा बाबा बदकामुन सिरके ती वेहा बाबा वेहा बाबा बदकामुन सिरके ती वेहा बाबा हे राम लक्ष्मण विचित्र गुरु तोड़ मेरे बताया
बाबा दान तुम सोट सोट बेटा नावाचं वचन म्हणतो सोट सोट बेटा सोट बेटा नावा सुखवचन म्हणता हो विश्वामित्र महाराज हो. पोसिनी वाजण्यात दशरथ महाराज बोलतो. मलसी नावा नागुडे कोयाना दंडस मुजरा गुरुनी दंडस मुजरा दंडस मुजरा गुरुनी दंडस मुजरा हा राम लक्ष्मणा मराठे दागटू दाकट महाराज हा राघव रामचंद्र गुरु महाराज मराठ ಇದು ಸರಿ ಸೊತ್ತಕ್ಕೆ ರಕಸ್ಮಂತೆ ಮರಾಠ ಇದು ಸರಿ ಸೊನ್ವಟು हे गुरु महाराज मराठ रकस नाही सरी दाकट ಆಹಾ ರಾಘವ ರಾಮಚಂದ್ರ ಆಹಾ ನಿಂತಿತ್ತೆ ಅದು ಸರಿ ದಾಕಟ್ నేను మాత్రం సాధు మాట కూడా ఓహో నదా హే హేటి పాపకీనా నాయనూర్ కోన్ బనివారా హే హేటి పాపకీనా హేటి పాపకీనా वेलमा गुरु महाराज हे इखादवाई भैयानी सर हे रत्नागा हे गुरु महाराज घाबरे मायमा नमो तेरा भेटी खाता खिलावती दुखम लती यल्लना हे गुरु महाराज दंद्र मायमा ए इके साथी धैर्य किम गुरु महाराज मतलब ये ठंडी ठंडी दिसंतर ले मागे साथी रोन न भूल में आकर हा ಮಹಾ ರಾಘವ ರಾಮಚಂದ್ರ ಕಾಟಕಿನ್ ಮಾತ್ರ ಪಾಮ್ गुरु राया वेलो जाती तून पायन महाराज पायन महाराज वेलो जाती तून पायन महाराज वेलो जाती ता दोष डगुर इंतेर पायन महाराज वेलो जाती तून पायन महाराज हे गुरु महाराज वेलो जातीता दोष डगुर इंतेर तेन्न पायन ಆಹಾ ರಾಘವ ರಾಮಚಂದ್ರ ಪಾಪಿನ್ ಪಾಯ್ಲೆನ್ ಬತ್ತ ದೋಸ್ತಲ್ಲಿ ತಾಟಕಿನ್ ಮಾತ್ರ ಪಾಮ್ हे गुरु महाराज निमे आ निंतिते इद काटकिन्न पांतोन सीम लक्ष्मण बान सीम रात हे नहीं सर बेटी बान पाका ताटकीने हसने हे निसन पेशी बान पाका ताटकीने हसने हे निसन हसने बान पीसी
बन पाता ये मपूरी निकरो काने ये मपूरी निकरो काने ये मपूरी निकरो काने बन पाता तल्ला पूरी की गाने मामा जन कलवाई नावी सीता देवी నేను జానతలాత तानसाठी निवे देश देश में राजा लिखून पत्रिका सार किया ना श्री रामचंद्र की जय बतंगी तम दादल सीन निमट मोदल सोच आता राघव रामचंद्र गुरु महाराज ನನಗೆ ಹೋम यज्ञ तुगांतो निमेट नावा होम यज्ञाचा रक्षण किया ना किकुम महाराज संकट मरत रकस कुन पागाटे लक्ष्मी माना नगुडल वासी मराठ वेल जलाता मावान गुडे बसके दा कटत मुनी लक्ष्मी माना नगुडल वासी मराठ वेल जलाता Let's
जनक राजल सीतूर हा राघव रामचंद्र इद पत्रिका वाचकी सी घ्या. हे गुरु महाराज, मिथिला नगुडे जनक राजल वीड़ा मांडी किंतोर वो ना मियाड़ शीतल इनवल अद विड़तुन बोर तहानीर वो ना मियाड़ शीतल इनवर हार वाटार आणि वोन तोडो मर्मिंग आणू गुरु महाराज. हा राघव रामचंद्र अहान मत के मराठगीर मीतिले नगुडे दाकाट दाकट महाराज. ठीक है. मराठी दाकाट जनक राजा ना दरबार ते दाकाट मिथिला नगुडे मराठी दाकाट. मिथिला नगुडे मराठी दाकाट मिथिला नगुडे मराठी दाकाट जनक राजा ना दरबार ते दाकाट जनक राजा ना दरबार ते दाकाट. बाटा मारची लयकी मार मग की. हा ನಿಲ್ಸಿ ಮನೋದಂತ ಆರು ಬತ್ತಿ ಪಾಗಲೇ ಆರು ತರತ್ತೆ ಆರು ಚಂದ ಈಗ ಬಾಟ್ಲೆ